ओम स्वामी समर्थ। मित्रांनो, यावेळी 28 आणि 29 ऑक्टोबरच्या मध्यरात्री वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण होणार आहे। चला जाणून घेऊया चंद्रग्रहण काळात काय करावे, सूतक कालावधी किती काळ टिकेल आणि ग्रहण काळात कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे। चंद्रग्रहण शरद पौर्णिमेला, जिथे पौर्णिमा आपल्या पवित्र किरणांनी पृथ्वीला शीतलता प्रदान करते, यावेळी 28 ते 29 ऑक्टोबरच्या मध्यरात्री चंद्रग्रहण होणार आहे। ज्योतिष शास्त्रानुसार चंद्रग्रहण होण्यामागील मुख्य कारण राहू केतू हे ग्रह आहेत। यावेळी चंद्र मेष राशीत असणार आहे। हिंदू धर्मानुसार ग्रहण घडणे शुभ मानले जात नाही आणि ग्रहण काळात काही विशेष खबरदारी घेणे आवश्यक आहे। मान्यतेनुसार चंद्रग्रहण काळात धार्मिक विधी आणि शुभ कार्य करणे निषिद्ध मानले जाते आणि सूतक कालावधीचा प्रभाव टाळण्यासाठी काही नियमांचे पालन केले पाहिजे। चला तर मग हेही जाणून घेऊया की चंद्रग्रहणाचा प्रभाव कुठे दिसेल आणि या काळात काय करावे आणि काय करू नये। शरद पौर्णिमेच्या दिवशी सूतक कालावधी सुरू होईल। यावेळी शरद पौर्णिमा एकीकडे पडत आहे तर दुसरीकडे चंद्रग्रहण येत आहे। वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहणही होणार आहे। यावेळी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण 29 ऑक्टोबर 2023 रोजी सकाळी 1:06 सुरू होईल आणि 2:22 संपेल। चंद्रग्रहण अंदाजे 1 तास 16 मिनिटे चालेल आणि सूतक कालावधी चंद्रग्रहणाच्या 9 तास आधी सुरू होईल आणि सूतक कालावधी देखील चंद्रग्रहण संपताच संपेल। सूतक कालची वेळ आणि दिवस 28 ऑक्टोबर 2023 शनिवारी दुपारी 2:52 सुरू होईल। सूतक कालावधी संपण्याची वेळ आणि दिवस 29 ऑक्टोबर 2023 रविवारी मध्यरात्री 2:22 संपेल। चंद्रग्रहणाचा प्रभाव हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, आफ्रिका, आशिया, युरोप, ऑस्ट्रेलियाचा काही भाग आणि उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेच्या पूर्वेकडील भागात दिसणार आहे। यासोबतच हे चंद्रग्रहण नवी दिल्ली, मुंबई, अहमदाबाद, बेंगळुरू, कोलकाता आणि वाराणसीसह भारतात दिसणार आहे। चंद्रग्रहण काळात काय करावे आणि काय करू नये। चंद्रग्रहणाच्या वेळी गुरूंनी दिलेल्या मंत्राचा जप करावा, जेणेकरून चंद्रग्रहणाचा विपरीत परिणाम तुमच्यावर होऊ नये। मान्यतेनुसार ग्रहण काळात नकारात्मकतेचा लोकांवर सर्वाधिक परिणाम होतो, त्यामुळे ग्रहण काळात देवाचे नामस्मरण करावे। ग्रहण काळात घराबाहेर पडू नये, कारण ग्रहणाच्या किरणांचा मानवी शरीरावर नकारात्मक परिणाम होतो। चंद्रग्रहण संपल्यानंतर स्नान करावे। ग्रहण लागण्यापूर्वी घरात ठेवलेल्या खाद्यपदार्थांमध्ये आणि पिण्याच्या पाण्यात तुळशीची पाने ठेवावीत। तुळशीला हिंदू धर्मात सर्वात पवित्र वनस्पती मानले जाते आणि या मान्यतेनुसार तुळशीचे पान ज्या ठिकाणी ठेवले जाते ते स्थान पवित्र होते। सूतक काळात भोजन करणे किंवा अन्न तयार करणे शुभ मानले जात नाही, शास्त्रानुसार ते निषिद्ध मानले गेले आहे। सूतक कालावधी सुरू होताच कोणतेही शुभ कार्य करणे निषिद्ध मानले जाते। सूतक काळात कोणतेही शुभ कार्य, धार्मिक विधी आणि कोणताही संकल्प करू नये। आजची ही माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करावे, तसेच हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओंचा आपण लाभ घेऊन आम्हाला आपली प्रतिक्रिया देऊ शकाल। ओम स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ।